To continue the topic, soil water. Water is a basic component of the soil. तर यामध्ये आपण पाहतोय की सॉइलमध्ये वॉटर हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे फॉर द ऑल लिव्हिंग वर्ड्स ऑर ऑल लिव्हिंग थिंग्स. यामध्ये आपण पाहतोय सो नियर अबाउट द 2 to 50% ऑफ द सॉइल व्हॉल्यूम्स आर प्रेझेंट ऑफ द वॉटर. साधारणतः आपण मातीमध्ये 2 ते 50% त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे त्या सॉइलमध्ये. सो मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम द ह्युमिस कंडिशन अँड टू डेव्हलपमेंट फ्रॉम द प्लांट्सला वाढीसाठी त्या ठिकाणी साधारणतः त्या मातीमध्ये 2 ते 50% पाणी प्रेझेंट असणं हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. सो इम्पॉर्टंट फॉर द ट्रान्सपोर्टिंग न्यूट्रिएंट्स टू ग्रोईंग द प्लांट्स अँड सॉइल ऑर्गॅनिझम्स फॉर द facilitating both biological and chemical decompositions. So soil water are transporting nutrients from the growing of the plants. आता यामध्ये प्लांट्स ज्यावेळेस ते ॲब्सॉर्प्शन करणारे वॉटर ॲब्सॉर्ब करतात त्यावेळेस मात्र याच्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर फक्त पाणी राहून त्या ठिकाणी चालणार नाही. मात्र ज्यावेळेस प्लांट्सला ॲब्सॉर्ब करायचे असेल तर त्या ठिकाणी मात्र सॉईलमधलं वॉटर इम्पॉर्टंट असणार आहे. म्हणजे डायरेक्ट पाण्यामध्ये आपण सीड जर लावले तर त्या ठिकाणी उगवू शकत नाहीत. म्हणजे 100% वॉटर त्या ठिकाणी अवेलेबल असणं चालत नाही किंवा त्या ठिकाणी फक्त माती असेल तेही चालत नाही. तर आपल्याला मात्र त्या ठिकाणी मातीमध्ये असणाऱ्या पोरसमध्ये जे प्रेझेंट असणारं वॉटर असेल ते मात्र या ठिकाणी इम्पॉर्टन्स आहे. सो व्हेरी प्युअर वॉटर अँड कम्प्लिटली आर डिझॉल्व फ्रॉम द नंबर ऑफ न्यूट्रिशन्स कंटेंट्स. बरेचसे न्यूट्रिशन्स कंटेंट जर असेल तर ते मात्र या ठिकाणी डिझॉल्व होतात, जे मात्र ग्रोथ करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. सो वॉटर इज द इम्पॉर्टंट ऑफ द ट्रान्सपोर्टिंग न्यूट्रिएंट्स टू ग्रोईंग प्लांट्स इन सॉइल ऑर्गॅनिझम्स अँड फॉर फॅसिलिटिंग both biological and chemical compositions. So principal source of the soil water is a rainfall. आता जमिनीमध्ये त्या ठिकाणी पाणी कुठून येतं तर ते मात्र जे पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो त्याच्यामुळे त्या ठिकाणी सॉईलमध्ये पाणी येणार आहेत. ओके. सम अमाउंट ऑफ द रेन वॉटर ड्रेन अवे अलॉंग द स्लोप्स विच इज नोन ॲज अ रनवे वॉटर. जे पाणी त्या ठिकाणी स्लोपकडनं वाहत देतं त्याला आपण रनवे वॉटर म्हणतो. पर्क्युलेट डाउनवर्ड ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज नोन ॲज अ ग्रॅव्हिटेशनल वॉटर. ज्यावेळेस तो पाऊस पडतो जमिनीमध्ये पर्क्युलेट होतो, जमिनीच्या तळाशी त्या ठिकाणी जातो, त्याला आपण ग्रॅव्हिटेशनल वॉटर असं म्हणतो. द वॉटर विच इज हेल्ड इन अ सॉईल स्पेस कॉल्ड ॲज अ कॅपिलरी वॉटर. जे सॉईलमध्ये त्या ठिकाणी वॉटर धरून ठेवतात किंवा त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब करतात ते पार्टिकल्स त्याला आपण कॅपिलरी वॉटर असं म्हणतो. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इट इज द ओनली इझिली अवेलेबल वॉटर ॲब्सॉर्प्शन बाय अ प्लांट्स. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वॉटर जर असेल तर ते मात्र कॅपिलरी वॉटर असणार आहे, जेणेकरून त्या सॉईलमध्ये असणारे वॉटर मात्र ते ॲब्सॉर्ब करतात प्लांट्स. द सॉईल विच इज एनेबल टू द होल्ड मच वॉटर बिकॉज बिगर पोअर स्पेस इन इट इज कॉल्ड ॲज अ फिजिकली ड्राय सॉईल. आता या ठिकाणी आपण पाहतोय की बरीचशी माती जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी फिजिकली ड्राय कंडिशन असणार आहे, परंतु त्याच्यामध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही साधारणतः 0.2 to 0.5% किंवा 50% त्या ठिकाणी वॉटर लॉक कंडिशन असणार आहे. अगदी आपण थोडंसं जरी 1-1.5 फुटापर्यंत खड्डा जरी केला आज आपण शेतात जाऊन तर त्या ठिकाणी आपल्याला मात्र ओलसर अशी माती किंवा त्या ठिकाणी पूर्ण सगळे पार्टिकल जर असणार ते मात्र होल्ड करून ठेवलेले असणार आहे. म्हणजे असं पूर्ण सगळे पार्टिकल्स एकमेकांना चिटकलेले असेल, त्यामध्ये ह्युमिड कंडिशन प्रेझेंट असणार आहे. त्यामध्ये 0.2 किंवा लेस दॅन 2% ऑफ द वॉटर आर प्रेझेंट इन अ समर सीजन, बट रेनी सीजन आर वेल नोन वॉटर आर प्रेझेंट फ्रॉम द रेनी सीजन. सो नियर अबाउट द मोर दॅन 50% ऑफ वॉटर फ्रॉम द कॅपिलरी आर प्रेझेंट ऑर पोरस कंडिशन्स आर प्रेझेंट फ्रॉम द सॉईल पार्टिकल्स. त्या सॉईल पार्टिकल्समध्ये पोरसमध्ये त्या ठिकाणी आपल्याला मोर दॅन 50% वॉटर देखील त्या ठिकाणी प्रेझेंट असताना आपण पाहू शकतो. आता त्याला आपण काय म्हणणार तर हायग्रोस्कोपिक वॉटर आपण म्हणतो, ज्या सॉईलमध्ये प्रेझेंट असणार त्याला. अपार्ट फ्रॉम दिस सॉईल ॲब्सॉर्प्शन लिटिल अमाऊंट ऑफ द मॉइश्चर फ्रॉम द ॲटमॉस्फेरिक विच इज कॉल्ड एज अ हायग्रोस्कोपिक वॉटर. आणि त्याच याला आपण काय म्हणणार आहोत हायग्रोस्कोपिक वॉटर. हायग्रोस्कोपिक वॉटर इज अ टाईटली होल्ड बाय द सॉईल पार्टिकल्स. आणि जे सॉईल पार्टिकल्स हे टाईटली बाउंड करून ठेवतात त्याच वॉटरला आपण हायग्रोस्कोपिक वॉटर असं म्हणतो. म्हणजे एखाद्या वेळेस आपण शेतातनं मातीचा एखादा
त्या ठिकाणी एखादा दगड जर त्या ठिकाणी आणला तर त्याच्यामध्ये मात्र जे पाणी असणार आहे ते हायग्रोस्कोपिक वॉटर असणार आहे. आपल्याला ते दिसणार नाहीत, मात्र सगळे पार्टिकल्स एकमेकांना चिटकलेले असतात, चिटकून ठेवले असणारे, धरून ठेवले असणारे, त्याला आपण हायग्रोस्कोपिक वॉटर असं म्हणतो. ओके. द टोटल वॉटर प्रेझेंट इन द सॉईल कॉल्ड ॲज अ होलॅड. आता जेवढं सॉईल त्यामध्ये प्रेझेंट असणार आहे त्याला आपण होलॅड म्हणणार आहोत. यामध्ये ड्युरिंग द वॉटर ॲब्सॉर्प्शन नोन ॲज अ क्रिएशियड्स, यामध्ये आपण क्रिएशियड्स म्हणणार आहोत जे प्लांट्स ॲब्सॉर्ब करणारे ते, किंवा अवेलेबल वॉटर कॅन नॉट बी ॲब्सॉर्ब इन द प्लांट्स इज कॉल्ड ॲज अ एकॅड. म्हणजे जे प्लांट्स ॲब्सॉर्ब करतात त्याला आपण क्रिएशियड्स म्हणणार आहोत, जे ॲब्सॉर्ब होत नाही त्याला आपण एकॅड्स म्हणणार आहोत. म्हणजे सॉईलमध्ये प्रेझेंट असतात, ते ॲब्सॉर्ब करू शकत नाहीत, फक्त वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असणार, त्याला आपण इकॅड म्हणणार आहोत. तर जे मात्र ॲब्सॉर्ब करतात त्याला आपण मात्र क्रिएशियड्स म्हणणार आहोत. ओके. त्यानंतर पुढचं आहे सॉईल एअर. आता सॉईलमध्ये त्या ठिकाणी गॅसेस हा एक पार्टसुद्धा तेवढा इम्पॉर्टंट असणार आहे. सॉईलमध्ये त्या ठिकाणी गॅसेस प्रेझेंट असणार आहे किंवा सॉईल कंटेंट्समध्ये त्या ठिकाणी आपल्याला एअर हा एक फॅक्टर खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जेवढं त्या ठिकाणी एअर असणार आहे तर तेवढं त्या ठिकाणी प्लांट्स चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होतात. गॅसेस or air is the next basic component of the soils. Soil particles and soil aggregate are filled by the soil air. About 2 to 50% of the soil volume occupied by the soil air. सॉईलमध्ये बरीचशी हवा असते, कारण की त्या ठिकाणी सगळे जे पार्टिकल्स असणारे ते राउंडेड असणारे, इंटरसेल्युलर स्पेस प्रेझेंट असणारे, त्या इंटरसेल्युलर स्पेसमध्येच त्या ठिकाणी वॉटर प्रेझेंट असतं. पण ज्यावेळेस ते पाणी ॲब्सॉर्ब होऊन जातं अशा वेळेस मात्र या ठिकाणी ती जागा जर असेल तर ते मात्र एअर घेऊन टाकतो. म्हणजे त्या ठिकाणी एअर इज अ मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर. आणि ज्यावेळेस तो एअर घेतो त्यावेळेस मात्र रूट जर असेल ते मात्र प्रायमरी रूट्स हे डेव्हलप होतात त्या कंडिशनमधनं. म्हणजे चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होण्यासाठी आपल्याला मशागती करताना आपण बरेच वेळेस पाहतो शेतामध्ये बरेच वेळेस त्या ठिकाणी बऱ्याचशा अवजाराच्या साहाय्याने, म्हणजे बैलजोडीच्या साहाय्याने म्हणा किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण त्या ठिकाणी मातीची मशागत करतो. कारण काय असणार आहे, जेवढं त्या ठिकाणी आपण माती त्या ठिकाणी भुसभुशीत करतो तेवढे त्या ठिकाणी मात्र एरिएशन्स वाढतात. जेवढं एरिएशन्स वाढतात तेवढे मात्र रूट फॉर्मेशन होतात. जेवढे रूट फॉर्मेशन होतात तेवढं मात्र मायक्रोब्स डेव्हलप होतात. जेवढे मायक्रोब्स डेव्हलप होतात तेवढे त्याच्यामध्ये नायट्रोजन कंटेंट जर असेल ते मात्र डेव्हलप होतात. जेवढं नायट्रोजन त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे तेवढे मात्र त्या प्लांट्सला नायट्रोजन मिळतो. म्हणून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ही प्लांट्सची चांगल्या प्रकारे होत असते किंवा रूट फॉर्मेशन ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होत असतात. ऑक्सिजन इज अ इसेन्शियल ऑफ जर्मिनेशन्स. म्हणजे त्या ठिकाणी वाढीसाठी सुद्धा ऑक्सिजन हा इम्पॉर्टंट असणार आहे. सो नियर अबाउट द 79% ऑफ द नायट्रोजन्स आर प्रेझेंट, ऑक्सिजन इज अ 20%, कार्बन डायऑक्साइड इज अ 0.50% आर प्रेझेंट इन अ सॉईल कंटेंट. कार्बन डायऑक्साइड and nitrogen also are important for the below the ground water function, such as for the nitrogen fixing bacteria, heavy accumulations of carbon dioxides. आता यामध्ये एरोबिक बॅक्टेरिया अँड ॲरोबिक बॅक्टेरिया. एरोबिक बॅक्टेरिया जर असेल टू रिलीज फ्रॉम द ऑर प्रेझेंट फ्रॉम द ऑक्सिजन, अँड एनएरोबिक बॅक्टेरिया फ्रॉम एक्झाम्पल नायट्रोजन फिक्सेशन्स, रायझोबियम बॅक्टेरिया, सायनोबॅक्टेरिया, नॉस्टॉक एक्सेट्रा. So all are anaerobic bacteria. So they are released from the nitrogenous contents. म्हणजे त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असेल, नायट्रोजन सबस्टन्स जर असेल तर ते मात्र रिलीज करायचं काम त्या ठिकाणी करत असतात. हेवी एक्युलेट फ्रॉम द कार्बन डायऑक्साईड इन अ सॉईल इज अ हार्मफुल फॉर द प्लांट ग्रोथ. जर त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड जर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जर असेल तर प्लांट ग्रोथ चांगल्या प्रकारे होत नाही. मग त्यामध्ये नायट्रोजन किंवा ऑक्सिजनचं कंटेंट जर असेल सॉईलमध्ये तर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढ आपण पाहत असतो. Soil air affect from the root growth, root hair development, and may reduce in absorption of the water and minerals from the soils. सॉईलमधले जे मिनरल्स असेल ते मात्र ॲब्सॉर्ब करण्याची क्षमता ही गॅसेसवर डिपेंड असणार आहे. कार्बन डायऑक्साईड्स म्हणा, नायट्रोजन कंटेंट जर लार्ज असेल, पोरस कंडिशन जर असेल, मशागत चांगल्या प्रकारे झाली असेल, एअर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल, ऑक्सिजन त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर अशा वेळेस मात्र आपल्याला खूप चांगल्या प्रकारे प्लांटची ग्रोथ पाहतो. पण सपोज त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड जर असेल तर अशा ठिकाणी मात्र चांगल्या प्रकारे किंवा सीड जर्मिनेशन प्रॉपर होत नाही. सॉईल मायक्रो ऑर्गॅनिझम. त्यानंतर पुढचा फॅक्टर आहे सॉईल मायक्रो ऑर्गॅनिझम. सो नंबर ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर प्रेझेंट. मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर इन अ फायनल बेसिक एलिमेंट ऑफ द सॉइल्स. दे आर फाउंड इन अ सॉईल इन अ
very high numbers but make a much less than 1% of soil volume. आता सॉईल जर पाहिलं तर जेवढी सॉईल आहे त्या सॉईलचं मी तर असं म्हणेल फक्त 1% म्हणजे 1%. त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, व्हेरी लो अमाऊंट और लेस दॅन 1%. मी असं म्हणेल 1%पेक्षाही कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मायक्रोब्स हे प्रेझेंट असणार आहे. बट मोस्ट important factor from the microbes. It is present in a soil like in a protozoa, nematodes, arthropods, molluscas, annelida, algae, fungi, actinomycetes, bacteria, etc. So number of microorganisms are present in the soil. A pinch of soil has a large number of microorganisms. Pinch of soil, अगदी आपण एखाद्या बोटामध्ये जरी सॉईल आणली ना तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला असंख्य असे मायक्रोब्स त्या ठिकाणी दिसणार आहे. बट ऑल द मायक्रोब्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. नंबर ऑफ गॅसेस आर रिलीज, नंबर ऑफ नायट्रोजन बॅक्टेरिया, सल्फर बॅक्टेरिया टू प्रोड्यूस फ्रॉम द सल्फर, नायट्रेट, पोटॅश, फॉस्फेट, number of chemical substances, growth promoter substances to release from the microbes. Microorganisms are the primary decomposer of raw organic matter and decompose the consumption of organic matter, water and air to recycle raw organic matter into humus, which is rich in a really available plant nutrients, and some microbes of mycorrhizal association play an important role from the nitrogen fixation. आता मायक्रोरायझोम असेल, सायनोबॅक्टेरिया असणार आहे, नेमॅटोड्स असणार आहे किंवा त्या ठिकाणी आपण बरेचसे मालुस्का आपण पाहत असतो, अर्थवर्म असेल. सो नंबर ऑफ डेब्रिज आर रिलीज. So the humus condition and nitrogen fixations, sulfur fixations to release and soil component are a more important factor from the microorganisms. Okay, so thank you very much all student. पुढच्या पॉईंट्स आपण उद्या पाहू.